गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज गुरु महाराज माधवेंद्र तीर्थ गुरु महाराज गुणेंद्र तीर्थ गुरु महाराज वरदेंद्र तीर्थ गुरु महाराज सुधींद्र तीर्थ गुरु महाराज गाड़ी के पीछे किसी को भी आगे आने देना नहीं। सिक्योरिटी गाड़ी के पीछे किसी को रुकने को देना नहीं, उधर ही रोकने दो। 10 बजे अभी अंदर जाने को तो मिलेगा। गुरु महाराज माधवेंद्र तीर्थ गुरु महाराज गुणेंद्र तीर्थ गुरु महाराज वरदेंद्र तीर्थ गुरु महाराज सुकृत तीर्थ गुरु महाराज सुधींद्र तीर्थ गुरु महाराज स्वयमेंद्र तीर्थ गुरु महाराज वेदव्यास बादरायण गोविंद पुरवन तैरप्प महातपस्वी माधवेंद्र तीर्थ वरियाणां तथा विद्यावारिधि वरियाणां परमानुग्रहेण नूतन निर्मित संकल्पित शाखामठस्य प्रवेशांगभूतं सकलकार्येषु निर्विघ्नता सिद्ध्यर्थं गुरु गणपति पूजनं महालक्ष्मी पूजनं च करिष्ये तदा गुरुपूजां करिष्ये गुरुमध्यव्यासवाणीं सरस्वती प्राणादि वासुदेवकं वन्दे गुरुपदद्वन्द्वं भवान्यं गुरुभ्यो नमः परमगुरुभ्यो नमः श्रीमदानन्दतीर्थभगवत्पादाचार्येभ्यो नमः वेदव्यासाय नमः भारते नमः सरस्वती नमः
महालक्ष्मी वासुदेवाय नमः नारायणाय नमः ध्यानं समर्पयामि आवाहनं समर्पयामि आसनं समर्पयामि माध्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि स्नानं समर्पयामि वस्त्रं समर्पयामि अपवीतं समर्पयामि गन्धं समर्पयामि पुष्पं समर्पयामि दीपं दर्शयामि नैवेद्यं निवेदयामि प्राणोपानो व्याधानः नैवेद्यं समर्पयामि ताम्बूलं समर्पयामि नीराजनार्थे अक्षतान् समर्पयामि ओम दीर्घमामावति योजुर्वान् दशमेके वामदीनां समर्पयामि आपादमूलपर्यन्तं गुरुणाकृतिं प्रार्थनां समर्पयामि अनेन गुरुपूजाराधनेन भगवान् मध्वान्तर्गत श्री वेदव्यास नारायण मूर्तिप्रियः प्रीतो भवतो श्री कृष्णार्पणमस्तु गुरुराज्ञां गृहीत्वा महागणपति पूजां करिष्ये ओम भूः गणपतिं आवाहयामि गणपतिं आवाहयामि गणपतिं आवाहयामि गणपतिं आवाहयामि गणानां त्वा शब्दो कृत्समदो गणपतिर्गणि गणपत्यावाहने गणपतिं आवाहयामि महागणपतिं आवाहयामि स्वः गणपतिं आवाहयामि भूवसः गणपतिं निवेदयामि प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा उदानाय स्वाहा समानाय स्वाहा नैवेद्यं समर्पयामि नाभ्याः सीदन्तरिक्षं समर्पयामि महागणपते नमः मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि वक्रतुंड महाकाय प्रसादाय नमः प्रार्थनां समर्पयामि करोमि यद्य सकलं तस्मै नारायणाय समर्पयेत् अनेन नूतन शाखामत प्रवेशाङ्गभूतं सकलकार्येषु निर्विघ्नता सिद्ध्यर्थं गणपति पूजाराधने भगवान् विश्वनामक महागणपति मूर्तिप्रियः प्रीतो भवतो श्री कृष्णार्पणमस्तु श्री विष्णु प्रेरणया श्री विष्णु प्रीत्यर्थं ओम भद्रं कर्णे देवा
विपुल गणगरी पद्मपत्राय राजी गंभीरावतनावे स्तनवर्गा शुभ्रवस्त्रोत्तरीया लक्ष्मी देवी गजेन्द्रेण खड्गान्ते विदाय मकुम्भै नित्यं सा पद्मस्ता ममावसतुर्हि सर्वभागयुक्ता मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते चंद्रामेव लक्ष्मी व्याप्तवेदो महा ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहनं समर्पयामि आसनं समर्पयामि पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनं समर्पयामि स्नानं समर्पयामि वस्त्रं समर्पयामि उपवीतं समर्पयामि गन्धं समर्पयामि पुष्पं समर्पयामि अनेन पुष्पान्त पूजाराधनेन भगवान् श्री लक्ष्मीनारायण मूर्ति प्रियतां प्रीतो भवतु तत्स श्री हरे कृष्णार्पणमस्तु।
ವಾದ್ಯ ಚೆಂಡೆ ವೇದವ್ಯಾಸ ಬಾದರಾಯಣ ಗೋವಿಂದ श्री गणपति देवर चरणारविंद के गोविंदान गोविंदो जय जय गुरु महाराज की जय जय गुरु महाराज की जय जय गुरु महाराज की वेदव्यास बादरायण गोविंदा वाद्य रुका अजिता ते घेऊन आरती रगन आरतीच पंडित नरसिंहाचार्य शांति रीति रब का ओम दक्षिणावतामि दिनानि तथा दक्षिणावतामि सूर्याकाशः दक्षिणावतो मृतं भजे दक्षिणावतो प्रगन्नायुः इमे भोजानि रतो वैदिकांक वाटसोडका वैदिकांक मुखारोगा वाटसोडका दक्षिण घेऊन तशी मागशिवसका दक्षिण घेऊन अंग जायना रब्बुका आईकडे तुगन मागशिवसका आईकडे तुगन मागशिवसका दय कोरनो आईकडे तुगन मागशिवसका यादला रब्बुनजा तैर आपका हरि ओम यसे मनो विपथरता सहोषविष्णा Amen.
प्रीत्यर्थं मुहूर्त निरीक्षणं च करिष्ये। ओम सत्येनाभो विश्वोरेण रात्यो रतेनाद्याविष्कन्दिव्यो मोदिशिवा सोमेन पृथिवी अथवा लक्ष्मीर्यस्य परिग्रहः कमलभो सोनुर्गरुत्मानुता औरचन्द्रविभूषणसुरगुरो शेषशय्यासनः ब्रह्माण्डवरमन्दिरं सर्वदा यस्य प्रभो सेवका सदैव कुटुम्बपालनपरा मुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठवागीश्वराभ्यां नमः। अस्मद्काशी मठ संस्थानस्य सजीव वृंदावनस्थ श्री महान मतपस्वी माधवेन्द्र तीर्थेति वर्याणां विद्यावारिधि वरदेन्द्र तीर्थ श्रीपादानां परिपूर्ण अनुग्रह प्रसादेन अद्य विबुधेन्द्र तीर्थेति वर्याणां पुण्यतिथि पर्वकाले अस्मिन् परमपावन बाणगंगातीरस्थ वाल्केश्वर श्री काशीमठ संस्थानस्य शाखामठ प्रवेशपूर्वक परमगुरु श्रीमद सुकृतीन्द्र तीर्थेति वर्याणां तथा श्रीमद सुधीन्द्र तीर्थेति वर्याणां अमृतशिलामय प्रतिमा पुनस्स्थापन मुहूर्त सुमुहूर्तोस्मिति भवन्तो ब्रुवन्तु मुहूर्तोस्मिति भवन्तो ब्रुवन्तु सुमुहूर्तोस्मिति भवन्तो ब्रुवन्तु। गंगा सिंधु सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कृष्णा भीमनदी जलधु सरयोः श्रीगण्डकी गोमती कावेरी कपिला प्रयाग विगता मुहूर्ते सावधान सुलग्ने सावधान वसिष्ठवागीश्वराभ्यां नमः। अस्मद्काशी मठ संस्थानस्य सजीव वृंदावनस्थ महातपस्वी श्री माधवेन्द्र तीर्थेति वर्याणां तथा विद्यावारिधि वरदेन्द्र तीर्थेति वर्याणां परमानुग्रहेण अद्य विबुधेन्द्र तीर्थ श्रीपादानां पुण्यतिथि पर्वदिने परमपावन बाणगंगातीरस्थ वाल्केश्वरस्थ श्री काशीमठ संस्थानस्य शाखामठ प्रवेशपूर्वक परमगुरु श्री सुकृतीन्द्र तीर्थेति वर्याणां तथा सुधीन्द्र तीर्थेति वर्याणां अमृतशिलामय प्रतिमा पुनस्स्थापन मुहूर्त सुमुहूर्तोस्मिति भवन्तो ब्रुवन्तु सुमुहूर्तोस्मिति भवन्तो ब्रुवन्तु सुमुहूर्तोस्मिति भवन्तो ब्रुवन्तु। आदित्यादिनवग्रह शुभकरा मेघालयो राजयो नक्षत्राणि संयोगरा सदिनः तदेवता सद्गणा मासा भारतवस्तदेव यथा संध्यातारात्रयो सर्वे सुमुहूर्ते सावधान
काशीमठ संस्थानस्य सजीव वृंदावनस्थ महातपस्वी श्री माधवेन्द्र तीर्थ इति वर्याणां विद्यावारिधि वरदेन्द्र तीर्थ श्रीपादानां परमानुग्रहेण अद्य विभुदेन्द्र तीर्थ श्रीपादानां पुण्यतिथि पर्वदिने पाणगंगातीरस्थ वाल्केश्वरस्थ श्री काशीमठ संस्थानस्य शाखामठ प्रवेश पूर्वक परात्पर गुरु श्रीमत् सुकृतीन्द्र तीर्थ इति वर्याणां परम गुरु श्रीमत् सुधीन्द्र तीर्थ इति वर्याणां अमृतशिलामय विग्रह पुनस्स्थापना मुहूर्त सुमुहूर्तोस्त्विति भवन्तो ब्रुवन्तु सुमुहूर्तोस्त्विति भवन्तो ब्रुवन्तु सुमुहूर्तोस्त्विति भवन्तो ब्रुवन्तु मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रो मंगलम गरुडध्वजः रुद्रे देवतो विद्यामहादित्ये विश्वदेवये अहं वरुणो भावि इंद्राग्नि अहमश्विनो अहं सोमानसं निवर्म्यहं त्वष्टारमतभूषणं भवम् मया अंतरिक्षेण पतति विश्वारूपं वाद्य वाद्य जय
बेटी होता ना बा
बाहर दो बाहर बेटे दीदी अजित का मत उतर अजित का मत स्वामी सद्गुरु महाराज की जय। श्रीव्यासराम पादाब्ज मधुपानेन संततम नित्यानंदानि चिश्रीमत् कृतीन्द्र गुरुं भजे एकाग्रमनसा नित्यं नियमेन जपादिभिः
मुखं विदिताखिल शास्त्रमुदारधियं धरणीसुरसेवितपादयुगं सततं प्रणमामि सुधीन्द्रयतिम् उत्तरोत्तरिदं पुण्यं प्रणवाङ्गलेशलं गजशर्माशमनं पद्मनाभेन निर्मितं बोलो श्री काशी मठ संस्थान की जय नारायण जय जगत्कारण जय द्वैपायन रघुरामा जय भारतीपति मुख्यदाना जय माधवी जय भीमा यादव केशव भूपेन्द्र यादव राघवेन्द्र देवेन्द्र गुरु माधवेन्द्र ज्ञानेन्द्र यादव पुरेन्द्र राजेन्द्र गरुड़धरू विष्णुतीर्थ सुरेन्द्र सान्द्र नीलापदारं जगन्निहितपाणि मण्डलं मण्डलाकर्ण तुलसीमालाकुद्धरं कजनेत्रं सजय धवलहासं विठ्ठलं चिन्तयामि कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने गोविन्दाय नमो नमः हस्तद्वयेन कमले धारयन्ते स्वलीलयाः प्रसिद्धा मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं श्रीरामदूतं शिरसा नमामि ब्रह्माण्डं देवं श्रीयपति आचार्य श्रीमदाचार्य तेन विग्रहाः प्रणश्यन्ते सिद्ध्यन्ते मनोरथाः परमात्मा व्यासरूपदे दर्शन देवा अशीजी अंगले संस्थानाच्या आराध्य देव संचयवार विशेष जाऊन मुखानगरी विशेष आराधन करून सगळे मानवी स्वामी आराधन केलेले सर्व देवता चैतन्य इत्यादी कसो आणि शुभे प्रधानाचे सन्निधानाचे या माते विनय स्वामी देव अंगे स्वामी पर्यंत सर्व स्वामीले ग्रंथामरात विशेष जाऊन चिले केले संयमी स्वामी आमचा असतो सगळे बाल वृद्ध स्त्री वृद्ध सगळे समाज देवा विद्वत वैदिक सहित नामदेव वादुला प्रार्थना करतात किती काळाची माधवी स्वामी अंगा महानगरी विदर्भगील वृंदावनने अशीची अंगले स्वामीने वरदेव स्वामी वृंदावन इत्यादी दिले सगळे जमगेल काशी मठाक भूषण प्राची जागृत स्थान मंगलाते दिवसलेक महाचैतन्य इत्यादि प्रसिद्ध सने ओड दिव्य भूम्यंका तसलते सन्निधानाचरी कचिकी उभय वृंदावनाचे परितः तज सिद्धाचतले ये भवन जीर्णदला नूतन भवन जापका प्रतिकृता समग्र जाम भव्य दलत सने भवन नवीकरण इत्यादि कला एकलाचरी मुनि वृंदावना कच्ची चढ़ पुणे नवचापुरो आम्ही मनुष्य सर्व दूर का विशेष
जावन आजी विभुदेन स्वामी पुण्यतिथीचे पर्व कालो हे बाणगंगाचे क्षेत्राचे विशेष ते तटप्रदेशाचेर आशिल्ले तसलें हे उभय वृंदावना लागीं हे सगळेंच भव्य जावन आशिल्लें भवन आज निर्माण केलां तशींच ताजें उद्घाटन केल्या मुखार सून दिवसांत खंयची पळयलेलें तसलें हे सर्व दिवसां भितर पवमानाभिषेक जायत तशींच लघु विष्णू सुंदरकांड नाना रूपान करतना हवन इत्यादिकांगा चोलचस हे संपन्न जावचस तुगेल पूर्ण अनुग्रह देवाल की स्वाम्याल की मालगड्याल अनुग्रह आमगे सगळे समाजाचेर जावका स्वाम्यान कसन मना लेखून हांगा तें निर्माण केलें तसलें तें एक भव्य भवन परमात्मान समर्पण केलेलें सेवा रूपान समर्पण केलें स्वीकार करून घेवका हातूंत कोण की तातूंत हाव भाव इत्यादीक लागून गांवांतू परगांवांतू देशांतू विदेशांतू राबिल्ले तसलें आमगेले सगळे समाजात लोकांन आमगेले स्वाम्याल तसलें तें एक पुण्यभूमी तद नवीकरण जाता त्या वेळाचेर आमी कसलेंय जाल्यार आमगेलें तें योगदान कोरका स्वाम्याने अनुग्रह केलेलो आमगेलो समाज स्वाम्यान अनुग्रह केलेलो आमगेलें कुटुंब स्वाम्याल अनुग्रहान करतना आमी भर जाल्याची आमी देवाक कसलें अर्पण कोरका म्हूण सांगून सर्व लोकांन तनु मन धनान करतना देवा तुगे सन्निधीचेर अर्पण केलेलें आसा सर्व स्किनां तांगेलें तें मनोभिश्ट स्किनां तूं साध्य करून दिवका विशेष जावन गुरुले अनुग्रह शिवाय जगत्यां खंयचेंय चलचें ना गुरु विना गुलाम नागवत नका दोरयदन्न मुकुती म्हूण आज हांगा आमगेले स्वाम्याल उपस्थित आसा तशींच परमाचार्य परात्पर गुरु परमेश्टी गुरु तशींच सगळे जगद्गुरू इत्यादीक जावन तुगेले स्थानाचेर विशेष रूपान करतना सेवा करचे खातीर उत्सूक जावन आमगेले सगळे समाज पराचे दिवस पर्यंत निरंतर हांगा सेवा करताची तांगेली ती सेवा स्वीकार करून दिवका स्वाम्याला विशेष जावन प्रार्थना करची जसं की जबाबदारी दिलेली पुरजनांनी व्यवस्थित रूपान करतना व्यवस्थापक समिती जायत मान्य मुंबानगरीन तूं आशिल्लो आमगेलो समाज जायत नाव सगळेंच अशें तूं हिमाचल पर्यंत आशिल्ल्या समाजाच्यांनी खंयचेय रूपान करतना केलेले कसलेय चड उणे चूक इत्यादी खंडीत घडल्या मान्य तुमगेलो आदेश प्रकार खंयची की तुमगेल्या मना भितर असल्या वरीची हांगा एक भव्य भवन जावका म्हणलें कितें जावन कसं की प्रितीन केलां न्यूनातिरिक्त खंडीत आसा तशेंच आमगेले प्रितीन करतना कसलेंय करतना चड उणें असल्यार व्यवस्थापक समिती जायत नावें तागेलें खंयची की केलेलें तसलें पुराय जाणां कंस्ट्रक्शन कमिटी आसच्या पुरो नावें ताका योगदान दितना पुराय केलेलें तशेंच हांगा आसपास आशिल्ल्या पुराय जनांनी महाजनांगेले हाका मस्त सहकार तांणी पुराय दिलेलो आसा आमगे स्वाम्यान हांगा जावचें म्हणून एक उद्देशान तशी कसलेंय तातूंत चड उणें असल्यार संस्थानान स्वाम्यान क्षम करका त्या मान्य मुखावेल दिवसां भितर स्वाम्याल खंयची ती जागृत जावन आशिल्ली तसलें ती आमकां सन्निधानाचें चैतन्यान करतना मागील दिवं तसलें तें निरंतर स्किनां अनुकूलता करची तशींच अर्चक वृंदान जायत नावे हांगाचे भजक वृंदान जायत आडळित वृंदान जायत नाव खंयचेय रूपान करतना आमगेले क्षमापणां आमी खंडीत मागतात देवान आमकां क्षम करका गुरून आमकां क्षम करका त्या मान्य मुखावेल दिवसा कार्यक्रम चंद्यार दो स्वाम्याने खंयची की क्लप्त कालाक करच्याक अनानुकूल जाल्या स्वाम्यान जाल्यार क्षम करका तसो जाल्यार कमळ उद्घाटन दवरतरी त्या दिवस भितर कोरका जाल्यार तसलें कर्तव्य आशिल्लें तशें करून समाजाचें आमी पुराय चुकून पळयच स्वाम्याने आमकां क्षम करून मुखावेलें जाल तितली शीघ्र मंदिर पूर्ण करता सामर्थ्य देवाल की स्वाम्याल अनुग्रहान आमगे समाजा देवान अनुग्रह कोरका म्हूण सांगतात तशीच स्वाम्यान निरंतर प्रीती आमगेली सगळे समाजाचेर दवरून अनुग्रह कोरका म्हणून स्वाम्यान प्रार्थना करता वेदव्यासा बादरायण गोविंद बोलो श्रीमद माधवेंद्र तीर्थ स्वामी सद्गुरु महाराज की बोलो श्रीमद वरदेंद्र तीर्थ स्वामी सद्गुरु महाराज की बोलो श्रीमद सुकृतेंद्र स्वामी सद्गुरु महाराज की बोलो श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी सद्गुरु महाराज की बोलो श्रीमद संयमेंद्र तीर्थ स्वामी सद्गुरु महाराज की नित्य श्री तमलम ईशान मंगलाय धनुरी कृष्ण परमात्मा अशी भारतीय रमण मुख्य प्राणा सर्व गुरु परंपरे तातूंत विशेष जाम आमकां सर्वांक अनुग्रह करचे खातीर आमच्या मनोभिष्ट सिद्धी करचे खातीर आमकां ज्ञान मार्गार व्हरचे तशी धर्मान प्रेरणा करचे तशी हांगा मुक्त जालेले बाणगंगा पवित्र क्षेत्र जावन आशिल्ले बाणगंगा तीरार वासुकोर आशिल्ले माधवीन स्वाम्याल महाचैतन्या कडेन
तशीच आज विशेष पुण्यतिथी पावलेलं मंजेश्वर आशिल्लं विभुदेन स्वाम्याल महाचैतन्यांकडे तशीच भुवनाक वंद्य जाम आशिल्ले भुवनाक सर्वे अनुग्रह करचे आमगेल सर्व इष्टार्थ सिद्धी करचे भुवनेन स्वाम्याल महाचैतन्यांकडे तशीच हांगा विराजमान जावन विद्येंत पारंगत जावन नाना भाशेंत पारंगत जावन वैदिकांत ज्योतिषांत नाजाल्यार आनी ते शास्त्रीय शस्त्रांत इत्यांतून सर्वे पारंगत जालेले वरदेन स्वाम्याल महाचैतन्यांकडे मात्र न्हय ह्यो मोठो विशेष जीर्णसिल्लो जीर्णोद्धार कोर समाजाक उद्धार कोर अनुग्रह कोर विशेष हे क्षेत्राचेर मुंबय नगरींत अत्यंत प्रिती दवर हे मुंबय नगरीक अनुग्रह केलेले स्वाम्याले सुकृदेन स्वाम्याले महाचैतन्यांकडे तशीच हांगा बिंबांत वास कोर नासले ते स्वाम्याल महाचैतन्यांकडे मात्र न्हय हे मुंबय नगरींत अत्यंत प्रीत सगळे समाजांत मुंबय नगरींत विशेष प्रीती घेतले आमकां सर्वांगे अनुग्रह करचे हे कलियुगांत जन्मा येवन आमी नाना प्रकाराचेर पापां पडलेले महाजनांक उद्धार केलेले आमगेल स्वाम्याल महाचैतन्यांक हरिद्वारा आशिल्ले तशी हांगा आशिल्ले ते स्वाम्याल महाचैतन्यांकडे सर्वे समाज बांधव नाना गोत्रेचे विद्वत वैदिक जाव्यात नाजाल्यार गृहस्थ प्रमुख जाव्यात सर्वे मेळून देवाक स्वाम्याक प्रार्थना करून घेता ती अहो भाग्यम म्हूण सांगता ती आमगे सर्वे समाजाचे भाग्यांत व्हड एक दिवस आज कसरकीच हे महाक्षेत्र जावन आशिल्ले आमगेल सर्वे इश्टार्थ सिद्धी करचे आमगेल मात्र न्हय हांगा शरण येयलेल्यांक सर्व विशयांत रक्षण करचे महादेवन स्वाम्याल महाचैतन्य वास करचे ह्यो मोठो विशेष जीर्ण जाल्ला जीर्णोद्धार कोर काम कितकी वर्ष दुखून मनांत इच्छा आशिल्ली स्वाम्यान दय कोर काम म्हूण लेखून मस्त वर्ष महाजनान प्रार्थना करून घेतलेली सरकीची 2 वर्ष फुडें वाशींत आमगेल मोग कामां सूचना ताजे एक निर्णय करून हाका सरकी ते नरसिंह जयंती दिवस हांगा शिलान्यास केलेलो विशेष जाम ते शिलान्यास केले नंतर विशेष काम जाम काम शीघ्रादी काम जाम का आमकां होकी काम जाम आमकां स्वाम्याल अनुग्रह प्राप्ती जाम का मात्र न्हय स्वाम्याल पुजा पुरस्कार विशेष प्रकाराचेर जाम का म्हूण मना संकल्प केलेलो कसरकी कारणांतरान मुखार शित गेले तेच वेळेर कसरकीची मंगळुरान चातुर्मासा भायर सरचे ना कसरकी मनांत एक संकल्प येयलो की आज आमी अशी एक कट्टड निर्माण केल्यार जालें ना विशेष सर्व विशयांतूय स्वाम्यान आमकां सर्व विशय रक्षण करून आमी कसन मागिल्ल्या की ते सर्वय दिवन अनुग्रह करचे स्वामी ते स्वाम्याल दया आमगेचेर आसूचे तेच जामगा स्वाम्यान एक कट्टड ते वृंदावन वास करचे ते भव्य जावन आसूं का म्हण लेखून संकल्प करून विशेष एक निर्माण केलें न्हय तेच वेळेर ताजे फुडें जाम आमकां स्वाम्याले केदनाय दर्शन जाता जाल्यार स्वाम्याल आराधन करचे देव विशेष तो जाल्यार आमकां पळोवचे तेजे आमकां महाजनांक एक संकल्प मना संकल्प केलेलो तुमी कसलकी हांगा भुवनेन स्वाम्याल पुण्यतिथी दिवस कसलकी दैसारांत आमी वास करचे ना हांगा येयले वेळेर मनांत विशेष एक संकल्प केलो की ते व्हड जाम काम तुमगेले निरूप पळयलें कसलकीची हें जाल्यार ही ताजे जाल्यार ही कपाट आसच्या पुरो ते व्हड कोरयात तशी तुमगेले दयेन ही कपाट की नाजाल्यार विशेष जाम हें भव्य जाम आसलें वृंदावन की शिलामय जाम कोरका म्हूण संकल्प करून ते शिलामय जाम आयच्या दिसाक तुमगेल्या चरणां कडेन समर्पण केल्या कसलकी आमगेले ज्ञाद रुपार नाना प्रकाराचेर हे काम जमचें खंडीत जाल्या स्पश्ट जावयात नाजाल्यार इन्नितर काम जावयात आमी आमगेच्यान जमचें आमगेच्यान जमच्या पयलीं चड हें काम करचें आमी केल्लें ती स्वाम्यान आमचेर दय करता रुपार चड उणें जालें नासलें क्षमापण करता साक्षात आमी देवाक पळोवन घेतलो स्वामी तुमी आज कसलकीची वायू लोकांत वास करून आमकां अनुग्रह करचे स्वामी तुमी विशेष जावन आमगेचेर दय करता विशेष आमी अपराध केला हे काम जमचें जावयात फुडें जावयात जे रुपार चड उणें जालें नासलें क्षमापण करता आनी पुरतेंच काम जमचें तशी जाय न्ही स्वाम्यान आमगेचेर माफी करता मुखार आमगेले कसलकीची ह्या 10 दिसांक कार्यक्रमांत जाल्या नंतर आमी काम करता ती आजवरान काम करचें ना कशी रक्षण केलें आहा म्हूण
आमकां सर्वांकय तुमगेले अनुग्रह हे काम करचें आमकां कसलेंय कश्ट नातीन सर्वय तुमी आमगेचेर दय दाखयल्या आमकां खंयच्या वेळार भय येयल्या की त्या भय तुमीच दूर कर दिल्या खंयचे खंयचे प्रकाराचेर ही अनुभूती जाल्या हें काम करचें ना स्वामी मुखार जाल्यार तशीच आमकां अनुभूती जावची तशी आमकां मात्र न्हय तुमगेले दय येनाची म्हूण सांगता जाता हांगा सज्जार आसा ती तांणी जाल्यार कसलेय तुमगेले भयान तुम्ही आमकां अनुग्रह करता तुमगेले दया आमगेर आसूं का म्हूण प्रितीन श्रद्धेन तांणी नाना प्रकाराचेर सहकार केला हे 2 वर्षांत तांकां आयदल्यार स्वाम्यान दय कोरका विशेष मात्र न्हय तुमगेचेर विश्वास दवर श्रद्धा दवर येयलेले महाजन आसा ती भजक आसा ती तुमकां सर्वांक अनुग्रह कोरका स्वाम्यान हे न्यूतन जावन आशिल्ले मोठ जतस म्हूण सांगून हे गांवांत परगांव आशिल्ल्या समाजाच्या न्ही शक्ती मेळोवन तांणी तुमगेले सेवा केलेली आसा तुमी प्रितीन ती स्विकार कोरता आनी काय जाल्यार तांकां मुखार जाल्यार तुमगेले अशी सेवा करता तशी भाग्य दी कसली भयान मात्र न्हय तुमी आमकां सर्वे लेखे तुमगेल्यान सर्वे दिल्या आनी काय तुमी आमकां दितले म्हूण तो विश्वासान तांणी ही सेवा केलेली आसा ही सेवा सर्वे तुमी प्रितीन स्विकार कोरता मात्र न्हय मुखार हे आयचे दीस आजून 10 दिवस पर्यंत कसलेच स्पश्ट जालें नासलेलें नाजाल्यार इन्नतर पूजे पुरस्कारांत कसलेय चेडवण केलें नासलेलें नाल्यार मलगड्यांनी खंयचे रुपार चेडवण केलें नासलेलें मलगड्यान केलेली पूजा पुरस्कारांत विशेष खंयचे रुपार चेडवण केलें नासलेलें तें दूर जे आमकां विशेष तुमगेलें सानिध्य अभिवृद्धी जे आमकां मात्र न्हय तुमगेलो अनुग्रह आमगेचेर प्राप्ती जे आमकां आनी काही मुखार विशेष आज तुमी कसन दय केल्या की ताज्या पयशे आमगेचेर विशेष दय करची तशी जे आमकां म्हूण हवन इत्यादी सर्वेय करून कोरका म्हूण संकल्प केलेलो आसा आयचे दीस आजून प्रारंभ जाता निर्विघ्नान तुमी चला आसून दिमका मात्र न्हय प्रतिदिवस ओम हिंगलाल मणकेचे मुख्य प्राणाक अत्यंत प्रितीचे आमकां सर्वेय पावन करचे पवमानाभिषेकी पर आयतारा दिवसाक सहस्र पवमानाभिषेकी तशीच कसलकेची शिखर कलशा प्रतिष्ठापन की इत्यादी कोरका म्हूण संकल्प केलेलो आसा ते वेंजलरी निर्विघ्नान आनी चंदायेन वैभवान करून येमका मात्र न्हय आज स्थलावकाश आसा खंयचेय ते स्थलावकाश उणें पडनतीन चंद रुपार चंद कोरून सर्वय समाजांक कसलेय कश्ट नतीन चंदायेन चला आसूचे तशी तुमी अनुग्रह कोरका हे कार्यक्रमान कसलेय उणें पडनतीन तुमगे कशी की एक कट्टेर निर्माण करचें आमकां कसलेय उणें पडनतीन चंद रुपार आमकां मार्ग दाखोवन दिल्या की तशीच आकाय दिलेली चांग मार्ग दाखोवन विशेष तुमगेल दया आमगेचेर अनुग्रह करचे तशी आमकां मात्र न्हय तुमगे निमगिलारी सत्य करून दिवचे स्वामी मना संकल्प घरा भितर आमी संकल्प केल्यार आमचे स्वामी आमकां सर्वांक अनुभूती जाल्यार स्वामी तुमी विशेष मुखाचेर आमगेचेर दय कोरून सर्व विशयांत रक्षण कोरून आमी कसत मागिल्या की तर तुमी प्रार्थना स्विकार कोरून आमगेचेर दय केली विशेष आमगेचेर अनुग्रह केलो विशेष तुमगेले दय निरंतर आमगेचेर आसा म्हूण करून बरेपण करती तुमगे प्रार्थना प्रसाद थायडे तशी चला आसून दी थरे गोविंदा गुरु माधवेंद्र गुरुवंदनम श्री माधवेंद्र गुरु गुरुवंदनम श्री माधवेंद्र गुरुवंदनम माधवेंद्र मुनि साधन शृंगा माधवेंद्र मुनि साधन शृंगा श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा माधवेंद्र मुनि साधन शृंगा माधवेंद्र मुनि साधन शृंगा श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा श्रीद श्रीशाल पाद पद्म भृंगा यम नियम आसन प्राण आयम प्रत्याहार धारण ध्यान समाधि आठ कारण आनंदाचे स्थिती जागरण यम नियम आसन प्राण आयम प्रत्याहार धारण ध्यान समाधि आठ कारण आनंदाचे स्थिती जागरण वरुणालया वाळुकेश्वरा
वाळुकेश्वर वासा करुणावरुणालया वाळुकेश्वर वासा कृतपुण्यवरेण्या वरद वेङ्कटदासा कृतपुण्यवरेण्या वरद वेङ्कटदासा वरद वेङ्कटदासा माधवेन्द्र मुनि साधन शृंग माधवेन्द्र मुनि साधन शृंग श्रीद श्रीशाल पादपदुम भृंग श्रीद श्रीशाल पादपदुम भृंग प्राण सुषुम्नातो समाधि स्थितिंतु निट बैसूनु सहस्रार चक्र जागृत कोनु जीवन मुक्ति चे आनंद घेऊनु निरामय मुमुक्षु विमलात्मक गुरु निरामय मुमुक्षु विमलात्मक गुरु परमयोगीश्वरा भक्त कल्पतरु परमयोगीश्वरा भक्त कल्पतरु भक्त कल्पतरु माधवेन्द्र मुनि साधन शृंग माधवेन्द्र मुनि साधन शृंग श्रीद श्रीशाल पादपदुम भृंग श्रीद श्रीशाल पादपदुम भृंग यमनियम आसन प्राण आयम प्रत्याहार धारण ध्यान समाधि आठ कारण आनंदाचे स्थिति जागरण यमनियम आसन प्राण आयम प्रत्याहार धारण ध्यान समाधि आठ कारण आनंदाचे स्थिति जागरण तपोरवियति राजा रागविमुक्ता तपोरवियति राजा रागविमुक्ता अपरिग्रह व्यक्ता अनुग्रह शक्ता अपरिग्रह व्यक्ता अनुग्रह शक्ता अनुग्रह शक्ता माधवेन्द्र मुनि साधन शृंग माधवेन्द्र मुनि साधन शृंग श्रीद श्रीशाल पादपदुम भृंग श्रीद श्रीशाल पादपदुम भृंग प्राण सुषुम्नातो समाधि स्थितिंतु निट बैसूनु सहस्रार चक्र जागृत कोनु जीवन मुक्ति चे आनंद गुरु महाराज
उमेश माँ माधव तीर्थ स्वामी गुरु महाराज की बच्चा बच्चा मुकर सिया कौन जाग कौन मकसद दिवो दिवो सुकृतेंद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की सुधींद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की समवेंद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की काशी मठाधीश की काशी मठ संस्थान की गुरु महाराज प्रकाश
Check one, forward. Forward. Check one, forward.
की, बोलो श्रीमद वरदेंद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की, बोलो श्रीमद सुकृतींद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की, बोलो श्रीमद सुरेंद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की, बोलो श्रीमद संयमेंद्र तीर्थ स्वामी गुरु महाराज की, काशी मठ संस्थान की, काशी मठाधीश की, गंगा मैया की, गणपति बप्पा मंगल मूर्ति। हरे वेंकटेश गुरु वेद व्यास, हरे श्रीनिवास बादरायण, हरे वेंकटेश गुरु वेद व्यास, हरे श्रीनिवास बादरायण। गुरु चरण के ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ, ಗುರು ಚರಣ ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ, ಹರಿ ಸ್ಮರಣೆಯ ಬಲವಿದ್ದೊಡೆ ಭವ ಭವಣೆಯ ಭಯವಿಲ್ಲ, ಹರಿ ಸ್ಮರಣೆಯ ಬಲವಿದ್ದೊಡೆ ಭವ ಭವಣೆಯ ಭಯವಿಲ್ಲ, ಹರಿ ಗುರು ಕೃಪೆಗೆ ಸಾಟಿ ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ, ಹರಿ ಗುರು ಕೃಪೆಗೆ ಸಾಟಿ ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ, ಭುವಿಯೋಳು ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ, ಭುವಿಯೋಳು ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ. ಆ ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ, ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ. हरि जन्मदाता गुरु ज्ञानदाता, हरि अन्नदाता गुरु मानदाता, हरि जन्मदाता गुरु ज्ञानदाता, हरि अन्नदाता गुरु मानदाता, हरि शक्तिदाता गुरु मुक्तिदाता, हरि शक्तिदाता गुरु मुक्तिदाता, हरि गुरु ಸೇವೆಯಲಿ ನರ ಬದುಕು ಕೃತಾರ್ಥ, ಹರಿ ಗುರು ಸೇವೆಯಲಿ ನರ ಬದುಕು ಕೃತಾರ್ಥ, ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ, ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ. गुरु समाधानी समर्थ अमृत हस्त, हरि सृष्टिकर्ता उदारी सर्वशक्त, गुरु समाधानी समर्थ अमृत हस्त, हरि सृष्टिकर्ता उदारी सर्वशक्त, गुरु विरक्त सहनशील श्री हरिय आप्ता, गुरु विरक्त सहनशील श्री हरिय आप्ता. गुरु विरक्त सहनशील श्री हरिय आप्ता, गुरु विरक्त सहनशील श्री हरिय आप्ता, गुरु तोರುವ ದಾರಿಯಲಿ ಹರಿ ದರ್ಶನ ಖಚಿತ, ಗುರು ತೋರುವ ದಾರಿಯಲಿ ಹರಿ ದರ್ಶನ ಖಚಿತ.